सिंधुदुर्ग जिल्हाधिकाऱ्यांनी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर मोठा निर्णय घेतलाय। भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023 कलम 144 नुसार गणेशोत्सवादरम्यान शक्तिशाली लेझर लाईटचा वापर करण्यावर बंदी घालण्यात आली आहे। जिल्हाधिकाऱ्यांनी जारी केलेल्या आदेशात म्हटलंय की गणेशोत्सवात काही मंडळ आणि सार्वजनिक मिरवणुकांमध्ये लेझर लाईटचा मोठ्या प्रमाणात वापर केला जातो, त्यामुळे ज्येष्ठ नागरिक, लहान मुलं, रुग्ण आणि पशुपक्ष्यांना त्रास होतो। याशिवाय लेझर लाईटच्या प्रकाशामुळे वाहन चालकांच्या डोळ्यांवर परिणाम होऊन अपघाताची शक्यता वाढते। हे सर्व धोके लक्षात घेऊन हा प्रतिबंधात्मक आदेश जारी करण्यात आलाय। आदेशानुसार कोणत्याही व्यक्तीला सार्वजनिक ठिकाणी किंवा मिरवणुकीत शक्तिशाली लेझर लाईट्स वापरता येणार नाहीत। या नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाणार आहे। हा आदेश 28 ऑगस्ट 2025 पासून लागू झाला असून गणेशोत्सवाच्या समाप्तीपर्यंतच म्हणजेच 19 सप्टेंबर 2025 पर्यंत तो लागू राहील। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।